मॉर्निंग. आता आम्ही चाललोय गुवाहाटीला झाडी बघायला. आज आमच्यामध्ये 2 नवीन मेंबर ॲड झालेले आहेत, 10वीचे मेंबर. तर आता गुवाहाटी गँग चाललेली आहे मंदिरात. आलेलो आहे गुवाहाटीच्या प्रसिद्ध जागेवर. अतिशय प्रसिद्ध धबधबा गुवाहाटी मधला. आम्ही सध्या गुवाहाटी मध्ये आहे. आता आपण बघितलंच की आपण आलेलो आहे घोडगाव, भिवंडी तालुक्यातील अतिशय प्रसिद्ध असा धबधबा घोडगावचा बोकुड कडा या ठिकाणी. थोड्याच वेळात आपण तिथे पोहोचूया. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल ओके मध्ये आहे. चान्सेस आहेत माझं थांबतो. Oh no! मजा नहीं आ रहा है. मजा आया. थँक्स. आजचे मुख्यमंत्री. आजचे मंत्री. बोलो जुबा केसरी.
नवीन मेंबर सामील झालेले आहेत. आहोत वज्रेश्वरी देवी मंदिरात.